आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. या ठिकाणी आपण जर पाहतो की भल्या मोठे टोक आपल्याला पाहायला मिळतात. अगदी या ठिकाणी येणाऱ्या व्यापारी बांधवांची भूक भागवण्यासाठी लकी कॅटर्सच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय रुचकर असं जेवण या ठिकाणी करण्यात आलं आहे. सकाळचा नाश्ता देखील या ठिकाणी सगळ्या व्यापाऱ्यांना दिला गेला आणि या कॅटर्सचे श्रीयुत मालवणकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांचे आचार्य सुद्धा आपल्यासोबत आहेत, मुख्य आचार्य आहेत. काय सांगाल, किती लोकांचं जेवण आज या ठिकाणी 2500 लोकांचं या ठिकाणी जेवण बनवलं जात आहे. यामध्ये व्हेज पुलाव, काजू भाजी, कोशिंबीर, पुरी, श्रीखंड, नाश्त्यासाठी उपमा, शिरा अशा प्रकारचे नाना विविध प्रकारचे पदार्थ या ठिकाणी व्यापारी मेळ्यासाठी आम्ही बनवलेले आहेत. मी या ठिकाणी गेले 17 वर्ष या मालवण शेफ म्हणून मी काम करतो. गेली 17 वर्ष. नक्कीच काय स्पेशालिटी असेल, कारण काजू भाजी आणि चौकोनी पाव ही आमच्या व्यवसायाची स्पेशालिटी विशेष करून राहतील का व्यापारी? नक्की. 8 वर्षापूर्वी जो व्यापारी मेळावा झाला त्याची लोक अजूनही संपूर्ण जिल्ह्यावर आठवण काढतात. याचा आम्हाला अभिमान आहे. नक्कीच या कॅटर्सचे स्वतः मालक आहेत मालवणकरजी. काय सांगू, साधारण 2500 लोकांचं जेवण या ठिकाणी होतं. किती दिवस मेहनत करावी लागली आणि आज सकाळपासून कधीपासून या जेवणाची तयारी केली? सतत 8 दिवस या मेळाव्यासाठी तयारी चालू आहे आणि सकाळी आम्ही 5 वाजल्यापासून या कार्यक्रमासाठी आमची मेहनत चालू आहे. काय वाटतं, 2500 लोकांचं आज उदरभरण तुम्ही करणार? होणार. किती जणांची टीम तुमच्यासोबत आहे? आमच्या जवळजवळ आम्ही आता इकडे सगळे मिळून 70-80 लोक आहेत. 2,000 लोक आज या ठिकाणी जेवण करणार. ते होते लकी कॅटर्सचे श्री मालवणकर. 2500 लोकांचं जेवण या ठिकाणी करण्यात आलं. अन्न हे पूर्ण ब्रह्म मानलं जातं. अगदी जिल्हाभरातले जे व्यापारी या कार्यक्रमासाठी, या मेळाव्यासाठी आलेले आहेत, त्यांचं पोट भरण्याचं काम हे या ठिकाणी होणार आहे. अगदी सर्व पदार्थ आहेत ते रेडी आहेत. या ठिकाणी अनेक महिला सुद्धा या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. आपण त्या ठिकाणी समोर आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.